नमस्कार मित्रांनो, मी आपल्या ई स्टडी सर्कलवर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, 12 जुलै 2022 संपूर्ण चालू घडामोडी जाणून घेणार आहोत. 20 प्रश्न असणार आहे, सर्व महत्त्वाचे प्रश्न, आणि तुम्हाला स्पष्टीकरण सहित तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. शेवटपर्यंत बघा. रोजची तुम्ही चालू घडामोडीचे लेक्चर बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल आयकनला क्लिक करून घ्या. तर मित्रांनो, सुरुवात करूया. सर्व स्पर्धा परीक्षाकरिता उपयुक्त आहे. तर बघा, आजचा तुमच्यासाठी प्रश्न, कोणत्या देशात आर्थिक व राजकीय अस्थिरता निर्माण झालेली आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर उत्तर माहीत नसेल तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे उत्तर मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठलेही प्रश्न स्किप करू नका. सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. तर पहिला प्रश्न मित्रांनो, विश्व मलाळ दिवस हा कधी साजरा केला जातो? 12 जुलै रोजी. 12 जुलै रोजी संयुक्त राष्ट्रसंघाने जगभरातील महिला आणि मुलांच्या हक्काच्या सन्मानासाठी युसुफा मलाला जी आहे पाकिस्तानची, तिच्या तिला अनुसरून जो आहे मलाला हा दिवस साजरा करण्यात, तिला गोळी मारली होती आतंकवाद्यांनी आणि त्याच्यानंतर मग तिनं जे आहे महिला आणि मुलांकरता कार्य सुरू केलं. तर मलाला युसुफजाई असं तिचं नाव आहे, ही पाकिस्तानची कार्यकर्ता. तिलाच तिचं जे कार्य आहे त्याला स्मरणार्थ हे दिवस साजरा केला जातो, विश्व मलाला दिवस 12 जुलै रोजी, लक्षात ठेवा. जगातील लोकसंख्येचा आउटलुक 2022 अहवालानुसार किती वर्षात भारत चीनला मागे टाकून सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश बनण्याची अपेक्षा आहे? भारत जे आता लवकरच चीनला लोकसंख्येमध्ये मागे टाकणार आहे 2023 मध्येच. तर बघा, संयुक्त राष्ट्रसंघाने म्हटलेला आहे 2022 आउटलुक या जागतिक लोकसंख्येच्या आवृत्ती जी होती, याची 27वी आवृत्ती होती, आणि याच्यामध्ये म्हटलेलं आहे 2023 पर्यंत भारत हा चीनला लोकसंख्येमध्ये मागे टाकेल आणि सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश बनणार आहे. कुठला? भारत. 15 नोव्हेंबर 2022 पर्यंत जगाची लोकसंख्या सुद्धा 8 अब्जपर्यंत पोहोचण्याचं अपेक्षा आहे. हे कशामध्ये म्हटलेलं आहे? जागतिक लोकसंख्या आउटलुक 2022 याच्यामध्ये म्हटलेलं आहे संयुक्त राष्ट्र संघटना UN, युनायटेड नेशन. 2022 मध्ये महिला आणि पुरुष विम्बल्डन चॅम्पियनशिप विजेता कोण ठरलेला आहे? तर येलेना राय बकिना ह्या ज्या आहे महिला विम्बल्डन चॅम्पियनशिप ठरल्या, तर नोवाक जोकोविच हे पुरुष विम्बल्डन चॅम्पियनशिप ठरलेले आहे. येलेना राय बकिना हिनं कझाकिस्तान मध्ये प्रथमच ग्रँड स्लॅम जेतेपदक पटकवलं. फर्स्ट टाइम हे जिंकलेली आहे ग्रँड स्लॅम महिलांमध्ये. कुठे झालं होतं? कझाकिस्तान. 2011 नंतर ती सर्वात तरुण विम्बल्डन चॅम्पियन सुद्धा ठरलेली आहे. नोवाक जोकोविचनं सलग चौथा विम्बल्डन एकेरी जेतेपद पटकावलेलं आहे आणि 21 वर त्यांना ग्रँड स्लॅमचं जे आहे जेतेपदक पटकावलेलं. मेसेजेस मध्ये कधी कधी दिसणारं OALP ओलॅप किंवा हेल्प हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर तेल ऑइल जे क्षेत्र आहे, तेल आणि वायू उत्खनन आणि उत्पादनासाठी नवीन हायड्रोकार्बन एक्सप्लोरेशन आणि परवाना धोरण म्हणजेच हेल्प HELP, हायड्रोकार्बन एक्सप्लोरेशन अँड परवाना म्हणजे लायसन परमिट, असं याचं लॉंग फॉर्म जे आहे, शॉर्ट लॉंग फॉर्म पूर्ण आणि शॉर्ट फॉर्म मध्ये हेल्प होतं HELP. धोरण तेल आणि वायू प्राधिकरणाने 2016 मध्ये हे सादर केलं होतं. ओपन एक रेंज लायसेन्सिंग प्रोग्राम म्हणजेच ओलॅप साठी 7 बोलियाच्या फेऱ्या ज्या आहे पूर्ण झालेल्या आहे. आजपर्यंत 134 अन्वेंशन आणि उत्पादन ब्लॉक देण्यात आलेले आहे. नुकत्याच झालेल्या 7व्या फेरीच्या बोलीमध्ये ONGC ऑइल आणि गेल या 3 वायू आणि उत्खनन कंपन्या जे आहे त्यांना बहुतांश जे आहे त्यांनी ब्लॉक मिळवलेले आहे. चर्चेत आलेले कान्ना हल्ली हे प्राचीन बौद्ध पुरातत्व स्थळ कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? ते कर्नाटक मध्ये आहे. कानागन हल्ली हे कर्नाटकातील काराबुर्गी जिल्ह्यातील भीमा नदीच्या काठावर एक प्राचीन बौद्ध पुरातत्व स्थळ आहे आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आता जे आहे या बौद्ध पुरातत्व स्थळाचं सुद्धा संरक्षण करणार आहे. तर कुठलं आहे हे कानागन हल्ली नावाचं जे आहे बौद्ध पुरातन स्थळ कुठल्या राज्यात असं जर विचारलं तर कर्नाटक मध्ये, लक्षात ठेवा कळवरून कर्नाटक. अलीकडे चर्चेत असलेले सिंगालीला राष्ट्रीय उद्यान सिंगालीला नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? सिंगालीला पश्चिम बंगाल मध्ये आहे. सिंगालीला नॅशनल पार्क 5 वर्षात सुमारे इथे 20 लाल पांडा सोडण्याचा कार्यक्रम जे आहे सुरू केलेला आहे. पश्चिम बंगाल मधील पन्नन जे नायडू हिमालय प्राणी संग्रहालयाने जे आहे 20 लाल पांडा जंगलात सोडण्यासाठी कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, सिंगालीला राष्ट्रीय उद्यानात सुमारे 20 जे आहे पांडा सोडण्यात येणार आहे. पांडा हा जो प्राणी आहे तो सोडण्यात येणार आहे आणि किती? तर 20 सोडण्यात येणार आहे. कुठल्या राष्ट्रीय उद्यानात? सिंगलीला. कुठल्या राज्यात आहे? तर पश्चिम बंगालमध्ये आहे, लक्षात ठेवा. लंडन मध्ये ऑस्ट्रेलियाचा निक
किर्गोसचा पराभव करून पुरुष एकेरीचं विम्बल्डन 2022 जेतेपदक कोणी जिंकलं? तर नोवाक जोकोविचने जिंकलेला आहे लंडनमध्ये. ऑस्ट्रेलियाचा निक कार्गोसचा त्याने पराभव केला आणि पुरुष एकेरीचं विम्बल्डन 2022 जेतेपदक नोवाक जोकोविचने जिंकलेला आहे. राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिवस हा केव्हा असतो? तर 10 जुलै 2022 रोजी हा राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन साजरा केला जातो. 10 जुलै. भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन डिफेन्स सिम्पोझियम प्रदर्शन विज्ञान भवन दिल्लीत इथं कोणी याचं उद्घाटन केलेलं आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन डिफेन्स यांनी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन डिफेन्स. फॉर्म्युला वन रेसिंग स्पर्धा 2022 ऑस्ट्रेलियन F1 ग्रँड प्रिक्स कोणी जिंकलेली आहे? फॉर्म्युला वन रेसिंग विचारू शकतात. चार्ल्स लेक्लर्क. काय नाव आहे याचं? चार्ल्स लेक्लर्क. फॉर्म्युला वन कोणी जिंकलेली आहे 2022 ऑस्ट्रेलियन F1 ग्रँड प्रिक्स स्पर्धा जी आहे ती कोणी जिंकलेली आहे? ऑस्ट्रेलियन F1 किंवा फॉर्म्युला वन ग्रँड प्रिक्स चार्ल्स लेक्लर्कने जिंकलेली आहे, लक्षात ठेवा, प्रश्न बनवू शकतो हा. अॅनालॉग अंतरवीळ प्रशिक्षण केंद्र म्हणजेच AATC पोलंड येथे अॅनालॉग अंतरवीळ कार्यक्रम पूर्ण करणारा सर्वात तरुण व्यक्ती कोण ठरलेला आहे? तर पोलंडचा हा जो कार्यक्रम आहे इथं जानवी डांगती ह्या जे आहे अॅनालॉग अंतरवीळ प्रशिक्षण केंद्र पोलंड इथं अॅनालॉग अंतरवीळ कार्यक्रम पूर्ण करणारी सर्वात तरुणी ठरलेली आहे. कोणत्या व्यक्तीची संबंधित दोन स्थळांची राष्ट्रीय महत्वाची स्मारके म्हणून घोषित करण्याची शिफारस राष्ट्रीय स्मारक प्राधिकरण म्हणजेच NMA जुलै 2022 केली? कुठल्या असे व्यक्ती ज्यांच्या दोन स्थळांचे जे राष्ट्रीय महत्वाची स्मारके म्हणून करण्याची घोषणा जी आहे कोणी केलेली आहे? NMA राष्ट्रीय स्मारक प्राधिकरण डॉक्टर बाबासाहेब यांच्या संबंधित. एक महाराष्ट्रात आहे याच्यातलं स्थळ. जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक लोकसंख्या हा जो दिवस आहे मित्रांनो 11 जुलै रोजी साजरा केला जातो. कधी? 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस. यालाच अनुसरून लोकसंख्येचा जे अहवाल सुद्धा आलेला आहे. नैसर्गिक शेती परिषद सुरत येथे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोणी संबोधित केलं? प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जे आहे नैसर्गिक शेतीसाठी जे आहे शेती परिषद सुरत इथं जे आहे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबोधित केलं आणि शेतकऱ्यांना प्रेरित केलं की जी नैसर्गिक शेती आहे त्याला जी आहे जास्तीत जास्त चालना द्यावी. लिथियम आयन सेलसाठी ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड प्रमाणपत्र म्हणजे BIS प्रमाणपत्र मिळवणारी देशातील पहिली कंपनी कोणती ठरली? लिथियम आयन सेल ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड BIS प्रमाणपत्र मिळवलेलं आहे लिथियम आयन सेलसाठी. ही गोडी इंडिया लिमिटेड कंपनी ठरलेली आहे जिला BIS प्रमाणपत्र मिळालेलं आहे लिथियम आयन बॅटरीसाठी किंवा सेलसाठी. ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड म्हणजेच काय? BIS. कोणत्या देशात आर्थिक व राजकीय अस्थिरता निर्माण झालेली आहे? प्रश्न मी तुम्हाला विचारलेला होता, प्रश्न क्रमांक 3 होता हा. कोणत्या देशात आर्थिक व राजकीय अस्थिरता निर्माण झालेली आहे कालच्या ह्याच्यातला हा प्रश्न होता. आज मी तुम्हाला विचारला होता, त्याचे योग्य उत्तर आहे श्रीलंका. श्रीलंकामध्ये राजपक्षे आणि प्रधानमंत्री रणिल विक्रमसिंघे सरकारी कार्यभार जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत राजीनामा देणार जोपर्यंत देणार नाही राजीनामा ते तोपर्यंत जे आहे त्यांच्या स्थळी जे आहे नेत्यांनी तिथे ठाम मानून बसल्याचा निर्धार केलेला आहे. तरी मित्रांनो हे संपूर्ण चालू घडामोडी जाणून घेतलेल्या व्हिडिओला एक लाईक शेअर करून द्या. काही शंका असेल तर कमेंट करा. तुम्ही डेली व्हिडिओ सुद्धा बघू शकता आणि चालू घडामोडी सुद्धा तुम्ही प्रश्नोत्तर रीड करू शकता www.marathijobs.in साईटवरती सुद्धा आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती सुद्धा. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.